नमस्कार माझ्या प्रेमळ भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर भक्तांनो आज तुम्ही सर्व कर्जातून मुक्त होणार आहात तुमचे आता सर्व कर्जाचे दिवस संपणार आहे तुमच्या आयुष्यातून तुम्ही जे कर्ज बाजारीपणामुळे आयुष्यभर गरिबीमध्ये जीवन जगलात आता तुम्हाला त्यामधून मुक्ती मिळणार आहे साक्षात श्री स्वामी समर्थ तुमच्या घरी वास करणार आहे तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन ते तुम्हाला आता कर्जमुक्त करणार आहे तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण हाच व्हिडिओ तुम्हाला कर्जमुक्त करणार आहे तुम्ही तुमच्या जीवनात खूप संघर्ष केला आहे त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे तुमच्या कष्टात चीज होणार आहे प्रेमळ भक्ता जीवनभर कष्ट करून मिळालेला पैसा तू सावकाराच्या घशात घातलेला आहेस पण आता त्यामधून कायमची मुक्ती तुला मिळणार आहे तुझा जर स्वामीवरती मनातून विश्वास असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये स्वामी माझी आईले घरात पैशामुळे भांडण वादविवाद आता करायची गरज नाही आता प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यात पैसे येत राहणार आहेत कारण श्री स्वामी समर्थची तुमच्यावर खूप विश्वास आहे कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुझ्याकडे आता सक्त पैसा येत राहणार आहे आणि तू गरिबीकडून श्रीमंतीकडे वाटचाल सुरू करणार आहे तुझ्या मुलांना तू शिकवून मोठा अधिकारी बनवण आहेस फक्त मी तुझ्या पाठीशीरपणे उभा आहे तू फक्त माझे तर मी तुझ्या अंतरात आहे तुला कधी नाही तूच माझे प्रेम लेकरू आहेस तुझ्यासाठी अन्नतातून मी आलेलो आहे तू आता कर्जमुक्त होणार आणि तुम्हाला आयुष्यभर पुरेल एवढा पैसा तुझ्याकडे येणार आणि मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे बाळा तू खूप दुःख सोसले आहे तू खूप कष्ट केले आहेस आता तुला परत परत कर्ज घेण्याची वेळ येणार नाही तुला फक्त या मंत्राचे एकशे आठ वेळा नामस्करण करायचं आहे हा मंत्र तू तुझ्या घरी सकाळ संध्याकाळ लावून सोडू फक्त हा माझा सर्वात शक्तिशाली मंत्र आहे ज्याचा तू एकशे आठ वेळा जप केला तर तुला कधीच परत कर्ज घेण्याची वेळ येणार नाही मी तुला कधीच कर्ज घेण्याची वेळ येऊ देणार नाही माझ्या बाला तुला तुझे भविष्य घडवायचे आहे तुझ्या कुटुंबाच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुला एवढं करावंच लागेल व तर तू प्रत्येक गुरुवारी या मंत्रात जप करू शकतो फक्त एकशे आठ वेळा कर आणि मग बघ तुझ्या जीवनातलं सर्व कर्जाचा डोंगर मी कसा आपोआप कमी करणार आहे कारण मी तुझ्या भक्तीने प्रसन्न होईल आणि तुला कायम अनगात ठेवी मग चल उशीर करता या मंत्राला सुरुवात करूया मंत्र सुरू करण्याआधी आपले चॅनलला तू लगेच सबस्क्राईब कर ओम श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नम ओम श्रीदत्त अवतार स्वामी समर्थाय नम ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः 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 ॐ श्री दत्तवतार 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीदत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीदत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीदत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीदत्तवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीदत्त अवतार स्वामी समर्थाय नमः अवतार स्वामी समर्थाय नमः ओम श्री अवतार स्वामी ओम श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ओम श्री अवतार स्वामी ओम श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः श्रीदत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्रीदत्त अवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त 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 अवतार स्वामी समर्थ दवतार स्वामी समर्थाय नमः ॐ श्री दत्त अवतार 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 स्वामी